सोलापुरातील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सी सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली। श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या यंदाच्या वर्षीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी सी सुशील बंदपट्टे यांची एकमताने निवड करण्यात आली। सन 2025-2026च्या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सवाची सर्वसाधारण बैठक काल सायंकाळी डाळिंब आड मैदान इंदिरा कन्या प्रशाला हुतात्मा जगन्नाथ शिंदे चौक येथे पार पडला। ही सभा मावळते अध्यक्ष सुभाष पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। यावेळी ज्येष्ठ ट्रस्टी सदस्य शिवाजीराव घाडगे गुरुजी, ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत बापू डांगे, ट्रस्टी सेक्रेटरी प्रीतम परदेशी, ट्रस्टी खजिनदार अंबादास शेळके, कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, सदस्य राजन जाधव, महादेव गवळी, विनोद भोसले, अनिकेत पिसे, भाऊसाहेब रोडगे, बजरंग जाधव, प्रकाश ननवरे, विवेक फुटाणे उपस्थित होते। याशिवाय महामंडळाचे प्रमुख सदस्य राजाभाऊ काकडे, मतीन भागवान, प्रतापसिंह चव्हाण, सुशील शेळके, विजय पुकाळे, लहू गायकवाड, जितू वाडेकर, संजय पारवे, उज्ज्वल दीक्षित, लताताई फुटाणे, निर्मलाताई शेळवणे, शत्रुघ्न माने, अनिल मस्के, सचिन शिंदे, चंद्रशेखर सुरवसे, सचिन चव्हाण यांच्यासह शिवभक्त मोठ्या प्रमाणात हजर होते। या प्रसंगी सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात येऊन दीप प्रज्वलन करण्यात आले। त्यानंतर यंदाच्या वर्षी 18 फेब्रुवारी रोजी रात्री पाळणा सोहळा तसेच विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले। यंदाचा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भव्य प्रमाणात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन यावेळी महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले। श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे निवडण्यात आलेले पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सी सुशील बंदपट्टे, कार्याध्यक्ष पंकज काटकर, सचिव महेश हणमे, उपाध्यक्ष सोमनाथ शिंदे, अमोल काळंब, जॉन मुनाळे, उपाध्यक्ष महिला लताताई ढेरे, सुनंदाताई साळुंखे, सहसेक्रेटरी विश्वनाथ गायकवाड, खजिनदार मारुती सावंत, सहखजिनदार विवेक इंगळे, मिरवणूक प्रमुख आदित्य घाडगे, उपमिरवणूक सोमनाथ मस्के, कुस्ती प्रमुख बापू जाधव, प्रसिद्धी प्रमुख बसू कोळी, संदीप वाडेकर, कार्यालय प्रमुख देवीदास दुळे, सचिन स्वामी, तुषार गायकवाड, कृष्णा बुरळे।